नमस्कार, मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे करवंदाचं सार। तर चला मग सुरुवात करूया। सकाळी मी माझ्या परड्यात गेलोय आणि करवंदा काढून आणलंय। करवंदाच्या सारासाठी लागणारा साहित्य: कच्ची करवंदा, मसालो, हळद, गरम मसालो, मीठ, ओला खोबरा, लसूण आणि कढीपत्तो आणि तेल। करवंदा आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेतली। आता ती उकडत ठेवूया। गॅसवर ठेवलंय। आता एक त्याला शिट्टी देऊया। एक शिट्टी झाली। आता आपण ती उघडून बघूया। आता ही सगळी पाण्यातून अशी काढून घ्यायची। ह्या आता डिकाचा पाणी ओतून टाकायचा आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवायचा थंड। ही बघा करवंदा थंड झाली। आता त्याच्यातले बियो काढून घ्यायचे। हे बघा आता त्याचे बियो काढून झाले। आता हे त्याचा रस आहे, तो आता आपण सार बनवूया। आता आपण सारात फोडणी देऊया। करवंदाच्या रसामध्ये मसालो टाकून घ्यायचो, नंतर हळद, गरम मसालो। आता भांडा गरम करत ठेवूया। आता आपण लसूण भाजून घेऊया। गॅस थोडी कमी करूया। आता तेल टाकूया आणि कढीपत्तो। आता या सगळा मिक्स करायचा रस, नंतर मग फोडणी द्यायचो। आता तुमका किती वाटी सार होय त्याप्रमाणे पाणी टाकायचं। आता चवीपुरता मीठ टाकायचा, थोडाच टाकायचा। पहिला आपण उकडताना मीठ टाकलेला ना, म्हणून। आता खोबरा टाकायचा। कच्च्या करवंदाचं सार मी बनवलंय, तसं तुम्ही पण बनवून बघा आणि तो भाताबरोबर खाऊन बघा आणि त्याची चव कशी लागतात ते कमेंट करून सांगा। आणि अशा या नवीन व्हिडिओसाठी मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।